वेलकम टू रश्मीज रसोई। नेहमी तोच नाश्ता खाऊन किंवा तेलकट तुपकट खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो, म्हणून मुद्दामच आज मी तुम्हाला आगळा वेगळा असा पनीर ब्रेड रोलची रेसिपी घेऊन आली आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। पनीर ब्रेड रोल बनवण्यासाठी आपण 150 ग्राम हा पनीर घेतलाय। ब्रेडच्या स्लाइस यूज करणार आहोत। नंतर एक लहानसा कांदा बारीक चिरून घेतलाय। अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचाच मी आगरी कोळी मसाला यूज करणार आहे। 1 चमचा आलं लसूण क्रश, कोथिंबीर घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ, तेल यूज करणार आहोत 1 ते 2 चमचे आणि ब्रेड टोस्ट करण्याकरता आपण हे तूप यूज करणार आहोत। सर्वात आधी हा जो आपण पनीर घेतलाय हा आपण ह्याच्यावर ग्रेट करून घेऊया। हे बघा, पूर्ण पनीर हा ग्रेट करून घेतलाय। आता ह्याची आपण स्टफिंग तयार करूया। पनीर ब्रेड रोलची स्टफिंग बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवलाय। अगदी 1 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत, जास्त पण तेल यूज नाही करायचंय आपल्याला। तेल गरम झालं की हा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो तेलावर ऍड करूया। नंतर चमचाभरच आलं लसूण क्रश घेतले ते ऍड करणार आहोत। आता कांदा आणि आलं लसूण क्रश आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी आता लो करते। कांदा आणि आलं लसूण क्रश आपण व्यवस्थित शिजवून घेतले। हे बघा, अगदी कमी तेलावरच लो फ्लेम ठेवून। आता ह्यात आपण हळद घालणार आहोत। नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, पोहे खायचा चमचा असतो तोच चमचा, 1 चमचा मी मसाला घेतलाय। हा मसाला तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी पाव चमचाच गरम मसाला यूज करू शकता। आता हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। परतून झालं की यात आपण चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत। मीठ ऍड केल्यानंतरही हा कांदा आणि हळद मसाला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। आता ह्या स्टेजला आपण हा ग्रेट केलेला पनीर आहे तो ऍड करणार आहोत। पनीर ऍड केल्यानंतर लो टू मीडियम फ्लेम वरच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून आणि एक 5 मिनिटासाठी तरी शिजवून घ्यायचं आहे। पहिला मी हे मिक्स करून घेते व्यवस्थित। हे बघा, पनीरची स्टफिंग आपली रेडी झाली आहे। अगदी 4 ते 5 मिनिटातच पाणी पण थोडा पण पनीरला पाणी नाही सुटलंय। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही स्टफिंग एका प्लेट मध्ये काढून गार करून घेते। पनीरची स्टफिंग गार होईपर्यंत आपण ह्या ब्रेडच्या स्लाइसच्या ह्या काट्या आहेत, जे साइडचे काट आहेत, हे काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ब्रेड फोल्ड करायला अगदी इझी पडेल। हे असे काढून घेतले की आपण थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं आहे ह्याच्यावर। हे बघा, अशा पद्धतीने सर्व हे स्लाइस आहेत ते मी त्याचे काट काढून घेते आणि लाटणं फिरवून घेते ह्याच्यावर। सर्व ब्रेडचे हे काट कापून घेतलेत आणि लाटण्याने थोडं ह्याला फिरवून देखील घेतलंय। आणि आता आपली ही जी पनीरची स्टफिंग आपण बनवलेली ही पण गार झाली आहे। या स्टेजला आता ह्याच्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। लक्षात ठेवा, कोथिंबीर कधी पण कोणतीही गोष्ट तयार करून झाली गार झाल्यावरच ऍड करायची, म्हणजे ती छान हिरवीगारच राहते, नाहीतर गरम ह्याच्यात टाकली तर थोडी काळी पडते। आता लगेचच आपण हे ब्रेड रोल बनवायला सुरुवात करूया। आपण ही ब्रेडची स्लाइस घेतली आहे एक। आता ह्याला थोडंसं ओलं करून घेऊया, म्हणजे नॉर्मली ह्याचे साइडचे हे जे काट आहेत ना ते ओले करून घ्यायचे आहेत।
साईडचे काठ ओले केले का ते व्यवस्थित रॅप होतं, म्हणजे ओपन होत नाहीत। हे बघा, असा हा ब्रेड आपला ओला झालाय। आता ह्याच्यामध्ये आपण पनीरची स्टफिंग भरणार आहोत। चमचाभर तरी मी पनीरची स्टफिंग घेतली आहे। थोडं हाताने ह्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे रोल करायला आपल्याला इझी जाईल। प्रेस करून झालं की अलगदपणे हा ब्रेडची स्लाइस आहे ती आपल्याला फोल्ड करायची आहे। पुन्हा इथे आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत। हे बघा, आणि मग हाताने असं हे प्रेस करून घ्यायचंय। तुम्ही बघू शकता अगदी इझी वेनी हा पनीर ब्रेड रोल आपला तयार झालाय। अशाच पद्धतीने एक एक करून मी हे रोल तयार करून घेते। हे 2 रोल मी तयार करून घेतलेत, हे या प्लेटमध्ये ठेवते आणि ह्याच्यावर आहे ना आपण झाकण देणार आहोत। म्हणजे एक रुमाल आहे तो मी अगदी थोडासाच ओला करून घेतलाय आणि झाकण देऊया, म्हणजे हे ब्रेड ओपन होणार नाहीत। बाकीचे रोल बनवेपर्यंत हे असं झाकून ठेवूया आपण। 5 ते 6 रोल मी हे तयार करून घेतलेत। आता गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलाय, हे लगेचच आपण फ्राय करून घेऊया। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवलाय, ह्याच्यावर आपण तूप टाकणार आहोत आणि गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे। हे आपण शॅलो फ्रायच करणार आहोत आणि एक एक करून हे रोल आपण याच्यावर प्लेस करूया। लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे। लो फ्लेमवर जर आपण हे व्यवस्थित फ्राय केले तर ते छान क्रिस्पी बनतात। आणि टाकताना थोडंसं असं प्रेस करून म्हणजे ठेवायचं, म्हणजे ते फ्राय करताना ओपन देखील होणार नाही। तूप थोडं पसरून घेऊया। एका बाजूला हे उलट पलट करून आपण फ्राय करणार आहोत, दुसऱ्या बाजूला उरलेले रोल आपण तयार करणार आहोत। 1 मिनिटभर झालाय, आपण हे रोल पलटून घेऊया एक एक करून। हे बघा किती सुंदर असे हे दिसतायत। सर्व रोल मी पलटून घेते। आता ह्याच्यावर थोडंसं आपण तूप सोडणार आहोत। साइडनी असं तूप सोडूया आणि उलटपालट करून क्रिस्पी होईपर्यंत हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे। आणखी 1 मिनिट झालाय, पुन्हा आपण हे रोल पलटून घेऊया। हे बघा कसा छान सोनेरी रंग येतोय त्याला हळूहळू। फक्त स्लो फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करायचे आहेत, एवढं लक्षात ठेवा। मगच ते वरना पण छान क्रिस्पी बनतील आणि कमी तुपावर फ्राय होतील। आता आणखीन 1 मिनिटभर हे असेच ठेवूया आणि आता आपले हे पनीर ब्रेड रोल रेडी होतील। सुंदर असे रेडी झालेले हे पनीर ब्रेड रोल आपण सर्व करणार आहोत। हे बघा किती सुंदर असे दिसतायत। सर्व साइडनी अगदी व्यवस्थित ते फ्राय झालेत। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे रोल आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे तयार झालेले हे पनीर रोल आपण ह्या सर्विंग प्लेट मध्ये सर्व करून घेतोय। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही वेगळी अशी ब्रेड पनीर रोलची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे ब्रेड पनीर रोल घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे ब्रेड पनीर रोल कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या ब्रेड पनीर रोलचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर and सबस्क्राइब करा। Thank you for watching my video.